Good morning, all of you. In this lecture, we will start our next concept, emotional question. Okay. In last lecture, we were learned what is meant by employees moral and its measurement. So now we start emotional question. So emotional question is a busy word in a recent time. The term emotional intelligence was popularized in 1995. सो इमोशनल क्वेश्चन ही टर्म कधीपासून पॉप्युलर आहे तर 1995 पासून बाय सायकोलॉजिस्ट अँड बिहेवियरल सायन्स जर्नलिस्ट डॉक्टर डेनायल गोल्डमन इन फर्स्ट बुक इमोशनल इंटेलिजन्स. सो डेनायल गोल्डमन यांनी काय केलेलं आहे, इमोशनल इंटेलिजन्स या बुक मध्ये त्यांनी ह्या कॉन्सेप्ट विषयी सांगितलेला आहे. Dr. Goldman described emotional intelligence as a person ability to manage his feeling. Emotional quotient म्हणजे काय तर इमोशनल क्वेश्चन म्हणजे इमोशनल क्वेश्चन इज द पर्सनल ॲबिलिटी टू मॅनेज हिज फिलिंग. ओके, म्हणजे आपण आपल्या फिलिंग्सना कशा पद्धतीने मॅनेज करू शकतो, ही जी काही आपली ॲबिलिटी आहे, पर्सनची ॲबिलिटी आहे, ही या इमोशनल क्वेश्चन मध्ये इन्क्लूड होते. ओके, so that those feelings are expressed approximately and appropriately and effectively. आपण आपल्या फिलिंग्स ह्या इफेक्टिवली मॅनेज करणं, एक्सप्रेस करणं, इट्स व्हेरी इम्पॉर्टंट थिंग अंडर इमोशनल क्वेश्चन. So according to Goldman, emotional intelligence is the largest single predictor of success in the workplace. So time and again it is suggested that managers should possess a fair amount of intelligence question along with the emotional intelligence in order to become a successful. आणि आपण सक्सेसफुल कधी होऊ शकतो जर आपण आपल्या फिलिंग्स वरती कंट्रोल केलं, त्या अप्रॉक्सिमेटली आणि इफेक्टिवली एक्सप्रेस केल्या, प्रेझेंट केल्या, तरच काय होऊ शकतं, आपल्याला सक्सेस हे मिळू शकतं अकॉर्डिंग टू डेनायल. Emotional intelligence of a human being can be love, hatred, anger, happiness, etc. म्हणजे आपल्या फिलिंग्स कशावरती डिपेंड्स असतात तर लव आहे, हेटर्स आहेत, अँगर आहे, हॅपीनेस आहे, याच्यावरती हे इमोशनल क्वेश्चन आपले इमोशन ह्या डिपेंड्स असणार आहे. सो इमोशनल क्वेश्चन अँड इमोशनल इंटेलिजन्स काय आहे बघूया आपण आता. इमोशनल क्वेश्चन अँड इमोशनल इंटेलिजन्स, इमोशनल इंटेलिजन्स सुद्धा याला म्हटलेलं आहे. सो इमोशनल क्वेश्चन Emotional intelligence can be defined as the capacity of recognize our feeling and those who other motivating ourselves and managing emotion well in our social interaction. So डेनायल काय म्हणतात बघा. Daniel Goldman model of emotional intelligence. So in his books of Daniel, American psychologist has developed a framework of a 5 elements that define emotional quotient or emotional intelligence. So डेनायल काय म्हणतायत, आपली इमोशनल इंटेलिजन्स हे 5 एलिमेंट वरती डिपेंडेबल आहे. तर ते 5 एलिमेंट कोणते आहेत? फर्स्ट इज सेल्फ अवेअरनेस. ओके, सेल्फ अवेअरनेस. It is the ability to know one's weakness, drive, value and goals and recognize their impact on others. So आपण सेल्फ अवेअर कितपत आहोत, आपली स्ट्रेंथ पॉइंट काय आहे, वीक पॉइंट काय आहे, व्हॅल्यू गोल काय आहे, याचा इम्पॅक्ट आपल्या इमोशनल क्वेश्चन वरती होत असतो किंवा अदर पर्सन वरती होत असतो. सो पीपल विथ हाय इमोशनल इंटेलिजन्स आर युजली व्हेरी सेल्फ अवेअर. जर एका पर्सनचा इमोशनल क्वेश्चन हा हाय असेल तर नक्कीच तो काय असणार आहे, सेल्फ अवेअर असेल. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. काय सांगायचं आहे, पीपल विथ हाय इमोशनल इंटेलिजन्स आर युजली व्हेरी सेल्फ अवेअर. दे अंडरस्टँड देअर इमोशन अँड बिकॉज ऑफ दिस दे डोंट लेट देअर फिलिंग रूल देम. आणि तो नक्कीच त्याचा इमोशनल क्वेश्चन जर हाय असेल तर तो त्याच्या फिलिंग रूल करेल का?
नाही. म्हणजे प्रॉपर त्याच्या फिलिंग अप्रोप्रिएटली एक्सप्रेस करणं, इफेक्टिव्हली एक्सप्रेस करणं ही एक त्याच्याकडे टॅक्ट ही असू शकते. सो डेव्हलपिंग सेल्फ अवेअरनेस कॅन हेल्प वन टू रेकग्नाइज व्हेन ही इज स्ट्रेस और अंडर प्रेशर. आणि नक्कीच तो काय असणार आहे, अंडर प्रेशर असेल, स्ट्रेस असेल, व्हेन द इमोशनल क्वोशंट इज हाय. ओके. So self awareness is very important thing, a very important element for our emotional quotient. Second point is self regulation. So this is the ability to control emotion and impulse. People who self regulate typically don't allow themselves to become too angry or jealous. म्हणजे जर आपण सेल्फ रेग्युलेट असू तर कोणताही पर्सन, थर्ड पर्सन आपल्याला जलस फील करू शकतो का, किंवा आपल्याला अँग्री, आपल्याला राग देऊ शकतो का? नाही. कारण आपण आपल्यावरती सेल्फ रेग्युलेट, सेल्फ कंट्रोल हा करू केलेला असणार आहे. दे डू नॉट टेक इम्पल्सिव्ह केअरलेसनेस डिसिजन. आणि आपला जर सेल्फ रेग्युलेशन आपण फॉलो केले तर आपला इमोशनल क्वेश्चन नक्कीच हाय असणार आहे. आपण कोणतेही केअरलेस डिसिजन इथे नाही घेणार, तर सगळ्या गोष्टी विचारपूर्वक करू शकतो. दे थिंक बिफोर दे ऍक्ट. Characteristics of self-regulation are thoughtfulness, comfort with change, integrity, and ability to say no. It's very important thing. हे लक्षात ठेवा. काय सांगायचं आहे इथे, तर ह्या सेल्फ अवेअरनेस मध्ये किंवा सेल्फ रेग्युलेशन म्हणजे त्याचे काय कॅरेक्टरिस्टिक आहेत, तर जेव्हा आपण सेल्फ रेग्युलेट असतो तेव्हा आपण काय करतो, एक थॉटफुलनेस म्हणजे आपले एक स्पेसिफिक थॉट असतात. आपण कम्फर्ट विथ चेंज, जर एखादा चेंज आपल्या लाईफ मध्ये आला तर आपण कम्फर्टेबिलिटी, वी कॅन इझिली फेस एनी टाइप ऑफ चेंजेस. इंटिग्रिटीला आपण तितकेच महत्व देऊ शकतो. अँड ॲबिलिटी टू से नो. एखादी गोष्ट करायची नसेल तर आपण नो म्हणण्याचा कॉन्फिडन्स, नो म्हणण्याची एक ॲबिलिटी आपल्यामध्ये इथे येऊ शकते बिकॉज ऑफ सेल्फ रेग्युलेशन. नेक्स्ट इज मोटिवेशन. So it's also very important. This is also very important element of emotional quotient. So काय सांगायचं आहे बघा, motivation includes all internal and external factors which induce a person to take a particular course of action. म्हणजे जसं की म्हणतो आपण मोटिवेशन हे कसं असतं, इंटरनल असतं आणि एक्सटर्नल असतं. So people with the high degree of emotional intelligence are usually motivated. आणि जर आपला इमोशनल क्वेश्चन हाय असेल तर नक्कीच आपण काय असणार आहोत, तर मोटिवेट असणार आहोत. दे हायली प्रोडक्टिव्ह, लव अ चॅलेंज, एनी आर व्हेरी इफेक्टिव्ह विथ व्हॉट एव्हर दे डू. आणि आपण जर मोटिवेट असेल, वी कॅन डू एनिथिंग, राईट. म्हणजे मोटिवेशन इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट थिंग फॉर अवर सेल्फ इमोशनल क्वेश्चन. Next point is the empathy. Empathy is the ability to identify with and understand the want, need and viewpoint of other people. लक्षात येते का? एम्पथी म्हणजे काय? एम्पथी इज द ability to identify with, understand the want, need and viewpoint of other people. म्हणजे समोरच्या पर्सन कडून आपल्याला काय एक्सपेक्टेड आहे, किंवा इवन आपण आपली वॉन्ट काय आहे, नीड काय आहे, ह्या सुद्धा गोष्टी आपल्याला क्लिअर असणार आहे. सो पीपल विथ द एम्पथी आर गुड ॲट रेकग्नाइज द फिलिंग ऑफ अदर. आणि आपण नक्कीच काय असणार आहोत, जर आपली एम्पथी क्लिअर असेल तर आपण अदर पर्सन सोबत कम्युनिकेशन आपलं कसं असणार आहे, तर गुड असेल. आपण एम्पथी ही दुसऱ्यासाठी सुद्धा दाखवू शकतो. So even when those feelings may not be obvious. As a result, empathetic people are usually excellent at managing relationships. आणि जर तुमच्याकडे empathetical एक स्किल असेल, we can easily build a good relationship with other people. ओके. आणि आपण आपल्या empathetical स्किल वरून दुसऱ्यांसोबत एक छान रिलेशनशिप इथे बिल्डअप करू शकतो. सो ह्या एम्पॅथेटिक मध्ये काय येऊ शकतं, मग इथे एक आपण छान रिलेशन बिल्डअप करू शकतो. लिसनिंग इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट थिंग फॉर बिल्डअप अ गुड रिलेशन. लक्षात येत आहे? म्हणजे जर तुम्ही समोरच्याचं ऐकूनच नाही घेतलं तर गुड रिलेशन बिल्डअप होऊ शकतं का? हो, नाही. सो लिसनिंग इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट थिंग फॉर एम्पथी अँड रिलेटिंग टू अदर. आणि त्याच्याशी रिलेटिंग जे काही अदर फॅक्टर आहेत हे एम्पथी मध्ये इन्क्लूड होते.
Next is the social skill. So the main proficiency in managing relationship, building network, and can ability to find out common ground and build rapport. This is with strong skill are typically team players. सोशल स्किल फार महत्वाचं आहे आपल्या इमोशनल क्वेश्चन साठी. सो रॅदर दॅन फोकसिंग ऑन देअर ओन सक्सेस फर्स्ट, दे हेल्प अदर डेव्हलप अँड शाईन. म्हणजे आपण आपल्या सक्सेसला महत्व देणं तितकंच महत्वाचं आहे. त्याचबरोबर आपण काही सोशल स्किल यूज करून आपण काय करू शकतो, एक प्रॉपर रॅपो डेव्हलप करू शकतो. सो दे कॅन मॅनेज डिस्प्यूट, आर एक्सलंट कम्युनिकेटर्स अँड आर मास्टर ॲट अ बिल्डिंग द मॅनेजिंग रिलेशनशिप. आणि आपण नक्कीच एक छान पद्धतीने रिलेशन इथे बिल्डअप करू शकतो. जर काही डिस्प्यूट झाले तर ते इझिली मॅनेज करू शकतो. ओके, so this is all about emotional question. Okay, so now we start spiritual question or spiritual intelligence. काय आहे बघूया आपण कॉन्सेप्ट स्पिरिच्युअल क्वेश्चन and spiritual intelligence. So human are essentially spiritual beings. They are evolved a question their own purpose, existence with question like who I am, why I was born. And spiritual question is the ability to answer question like these which leads to personal growth of a person. म्हणजे आपण जसं म्हणतो ना, एखाद्या व्यक्तीसोबत न बोलता आपण ज्या गोष्टीवरती आपला जास्त ट्रस्ट आहे, ज्या गोष्टीसाठी आपण आतून काय करतोय, कनेक्ट असतो, इंटरनली कनेक्ट असतो, राईट. सो दिस इज कॉल्ड द स्पिरिच्युअल क्वेश्चनच्या अंडर येणार आहे. म्हणजे काही गोष्टीच्या काही क्वेश्चन आपल्याला नेहमीच असतात बघा. हु आय एम म्हणजे मी कोण आहे, माझा जन्म का झालेला आहे, ओके, व्हाय आय वॉज बॉर्न, आणि आपण काय करणार आहोत, व्हॉट एव्हर इट मे बी. सो अशी जे क्वेश्चन आपल्याला याचं जे आन्सरिंग मिळतं हे कुठून मिळतं, तर ह्या स्पिरिच्युअल क्वेश्चन मध्ये. सो spiritual question is described as a measure that look at a personal spirituality intelligence. So ISQ consists of the honest, ethical value and integrity of the individual. It's very important. लक्षात ठेवा. हा, हे जे स्पिरिच्युअल जसं म्हणतो की आपण ओके एखाद्या बाबतीत आपण ट्रस्ट ठेवू शकतो किंवा एखाद्या बाबतीत आपण कनेक्ट असू शकतो, त्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे तर हॉनेस्ट. जिथे आपण हॉनेस्ट असतो तिथेच आपला स्पिरिच्युअल काय असणार आहे, कनेक्ट असणार आहे. जिथे आपण इथिकल व्हॅल्यूला इम्पॉर्टन्स देतो, इथिक्स आपण फॉलो करतो, तिथेच आपली स्पिरिच्युअलिटी असणार आहे. ओके, अँड इंटिग्रिटी ऑफ इंडिव्हिज्युअल. So spiritual intelligence is about the growth of human being. It is about the moving of life. आणि या स्पिरिच्युअल इंटेलिजन्स मुळे आपल्याला एक आपल्या लाईफला मुव्हिंग किंवा एक गती मिळण्याचं काम आहे या स्पिरिच्युअल इंटेलिजन्स मधून भेटतो. आणि आपण नेहमीच म्हणतो बघा, होप इज ऑलवेज गुड. ओके, आणि ह्या होप ही गुड कधी होते, जेव्हा आपलं स्पिरिच्युअलिटी आपण कुठेतरी कनेक्ट असतो, तेव्हा आपण वी आर ऑलवेज पॉझिटिव्ह फॉर डुईंग अ पर्टिक्युलर थिंग, राईट. सो स्पिरिच्युअल वरती काही फॅक्टर इम्पॅक्ट करतात किंवा इमोशनल क्वेश्चन वरती काय आहेत बघूया आपण. नेचर ऑफ अन इंडिव्हिज्युअल. द इनबॉर्न क्वालिटी ऑफ अन इंडिव्हिज्युअल हॅज द इन्फ्लुएन्स ऑन EQ or ESQ. Some of the individual are short tempered by nature. नॅचरली बरेच जण काय असतात तर शॉर्ट टेम्पर असतात. दे फाइंड इट डिफिकल्ट टू कंट्रोल देअर इमोशन, स्पेशालिटी, अँगर. आणि मग ते त्यांच्या अँगर वरती कंट्रोल करू शकतात का, नाही. सो देर आर अदर हू हॅव इनबॉर्न निगेटिव्ह इन्स्टिंक्ट. दे हॅव नो कंट्रोल ओव्हर देअर इमोशन. आणि बऱ्याच वेळी ते काय करू शकत नाहीत तर त्यांच्या इमोशन वरती कंट्रोल करू शकत नाही. जर ते नॅचरली शॉर्ट टेम्परचे असतील किंवा ते त्यांच्या अँगर वरती कंट्रोल करू शकत नसतील तर. नेचर ऑफ सुपरवायझर. सो एम्प्लॉईज ऑफ्टेन लुक ॲट देअर मॅनेजर आर रोल मॉडेल. honesty, integrity, discipline, fair approach, etc.
they are some of the virtues which create a positive impact on the subordinate. So such a virtue when participated improve overall work environment and also enhance emotional quotient and spiritual quotient of the employees. आणि जर सुपरविजन आपण म्हणजे इन ऑर्गनायझेशन पॉईंट ऑफ व्ह्यूने सांगितलेलं आहे. काही एम्प्लॉईज असतं बघा की सुपरविजन केल्यानंतर दे कॅन डू देअर 100%, राईट. सो ह्या स्पिरिच्युअल इंटेलिजन्स किंवा आपण इमोशनल क्वेश्चनचा स्टडी केल्यानंतर आपण काय करू शकतो, हे कंट्रोलिंग प्रॉपर करू शकतो. So training and counseling people. So training and counseling can have positive impact on employees performance. Okay. So organization training counseling program of the employees. आणि यासाठी ऑर्गनायझेशन काय करतं, काही ट्रेनिंग आणि काउन्सिलिंग प्रोग्राम हे रन करतं. कारण ह्या ट्रेनिंग आणि काउन्सिलिंगचा इम्पॅक्ट त्यांच्या इमोशनल क्वेश्चन वरती किंवा स्पिरिच्युअल क्वेश्चन वरती होत असतो. सो द एम्प्लॉईज आर ट्रेन हाऊ टू कंट्रोल देअर इमोशन अँड अँगर. जर ते ट्रेन असतील, त्यांना काउन्सिलिंग प्रॉपर मिळालं तर नक्कीच ते काय करू शकतात, त्यांच्या इमोशन वरती कंट्रोल हे करू शकतात. सो दिस प्रोग्राम एम्फसाइज ऑन डेव्हलपमेंट ऑफ पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, बॅलन्स अँड रॅशनल अप्रोच. आणि यामधून नक्कीच आपण म्हणू शकतो की एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड क्रिएट होतो आणि रॅशनल अप्रोच हा मेंटेन होऊ शकतो, सोशल इंटरेस्ट हा क्रिएट होऊ शकतो. योगा अँड मेडिटेशन is very important thing for controlling our or managing our emotional quotient and spiritual quotient, right. म्हणून ऑर्गनायझेशन मध्ये सुद्धा ह्या गोष्टींना काही इम्पॉर्टंट हे दिलेलं असतं. इन जनरल थिंग आपण डे टू डे लाईफ मध्ये सुद्धा आपला अँगर कंट्रोल करण्यासाठी किंवा इफेक्टिव्हली आपले ओपिनियन, आपल्या फिलिंग्स एक्सप्रेस करण्यासाठी हल्ली आपण ह्या गोष्टीला फार महत्व देतो, योगा अँड मेडिटेशन. सो योगा टेक्निक कॅन हेल्प द इन्हान्स इमोशनल क्वेश्चन and spiritual question level of the individual. So yoga help to controlling emotion, anger and other behavioral problem. आणि नक्कीच असं म्हणता येईल की योगामुळे आपण आपले इमोशन, आपले अँगर आणि अदर बिहेवियरल प्रॉब्लेम हे कंट्रोल करू शकतो. सो योगा ट्रेनिंग also help to have balanced approach to the routine problem. आणि रुटीन प्रॉब्लेम मध्ये कशा पद्धतीने बॅलन्स करायचे हे सुद्धा आपल्याला योगामधून अंडरस्टूड होऊ शकतो. नेक्स्ट, ऑर्गनायझेशनल एन्व्हायरमेंट. ऑर्गनायझेशनल एन्व्हायरमेंट also affect emotional quotient of an employee. ओके, ऑर्गनायझेशनल एन्व्हायरमेंटचा सुद्धा इमोशनल क्वेश्चन वरती, एसक्यू वरती इम्पॅक्ट हा होत असतो. So health organizational culture have a positive impact on SQ and EQ. So some of the organization are supportive of the employees welfare. आणि मग एम्प्लॉईचा इमोशनल क्वेश्चन किंवा स्पिरिच्युअल क्वेश्चन कशा पद्धतीने मोटिवेट करायचा किंवा इन्क्रीज करायचा, ह्यासाठी ऑर्गनायझेशन काय करतं, तर ऑर्गनायझेशन प्रोव्हाइड वेलफेअर फॅसिलिटी टू एम्प्लॉईज अँड क्रिएट अ हेल्दी ॲटमॉस्फिअर इन द ऑर्गनायझेशन. ओके, सो ऑर्गनायझेशनल एन्व्हायरमेंट हे सुद्धा महत्वाचा फॅक्टर आहे. Recognition and reward system. Some recognition the worth of people. आणि काही जसं की म्हणतो आपण हा इमोशनल क्वेश्चन किंवा एसक्यू इट्स डिपेंड्स ऑन एम्प्लॉईज टू एम्प्लॉईज और पर्सन टू पर्सन. प्रत्येकाचा सेम असतो का, नाही. दॅट इज वाय हिअर ऑर्गनायझेशन प्रेफर रेकग्नायझेशन अँड रिवॉर्ड सिस्टम. म्हणजे जर आपण एम्प्लॉईजना रेकग्नायझेशन दिलं, रिवॉर्ड दिला तर नक्कीच त्यांच्या मोटिवेशन मिळू शकतं किंवा त्यांचा इमोशनल इंटेलिजन्स, स्पिरिच्युअल इंटेलिजन्स हा इन्क्रीज होऊ शकतो किंवा तो मॅनेज होऊ शकतो. एज अँड एक्सपिरियन्स. एज अँड एक्सपिरियन्स ऑफ अन इंडिव्हिज्युअल also its EQ and SQ. People grow in the age they get experience of reality of life and thus gain more maturity and terms of intelligence. आणि जसं की म्हणतो, जसं आपण आपला एज इन्क्रीज होत जातं किंवा आपला एक्सपिरियन्स इन्क्रीज होत जातो, वाढत जातो, तसं नक्कीच आपल्या इमोशनल इंटेलिजन्स हा किंवा स्पिरिच्युअल इंटेलिजन्स मध्ये एक मॅच्युरिटी लेवल येते, राईट. सो एक्सपिरियन्स इज व्हेरी इम्पॉर्टंट थिंग फॉर अवर मेंटेनिंग अवर इमोशनल क्वेश्चन अँड स्पिरिच्युअल क्वेश्चन. अँड लास्ट पॉइंट इज social and cultural environment. So the social and environment, the cultural environment is also influence on emotional quotient and spiritual quotient. For instance, improper law order situation, feeling of insecurity among people, ignorance, backwardness, etc. त्यामुळे नक्कीच काय होतं,
तर इमोशनल क्वेश्चन हा कुठेतरी डाऊन होताना आपल्याला बघायला मिळेल जर कुठे ह्या गोष्टी प्रॉपर नसतील तर. आणि ह्याच वाईस वर्षा जर आपण विचार केला ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर असतील तर नक्कीच इमोशनल क्वेश्चन काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. ओके, सो दिस इज ऑल अबाउट इमोशनल क्वेश्चन अँड स्पिरिच्युअल क्वेश्चन. होप सो तुम्हाला आजचे दोन्ही पॉईंट क्लिअर झाले असतील. जर काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शन मध्ये विचारू शकता. थँक्यू.